विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। हा व्हिडिओ जी मुलं 11वीतून 12वीत जाणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे। त्याचबरोबर जी मुलं आता 12th मध्ये आहेत, बोर्डची एक्झाम देत आहेत, लक्षात घ्या, पण अजून सीईटी साठी बुक घेतलीच नाही आहेत, अशासाठी उपयोगी ठरणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, मी इथं काय करतोय लक्षात घ्या की मी तुम्हाला माहिती आहे आयएमपी क्वेश्चन देताना मी नेहमी टार्गेट पब्लिकेशनचा बुकचा वापर केला, तुम्हाला माहिती आहे। दुसरी महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही सिन्सियर मुलाकडे टार्गेट पब्लिकेशनची बुक आहेतच। ओके, मग आम्ही ठरवलंय काय की मी विशाल सर की जे टार्गेटचे रिप्रेझेंटेटिव्ह आमच्या सातारा जिल्ह्यातील, मयूर सर की माझा भाऊ आहे तो, लक्षात घ्या, आम्ही मिळून ठरवलंय की विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला टार्गेट पब्लिकेशनचे बुक्स पोहोचवायचे। बेस्ट बुक्स आहेत, लक्षात घ्या। आता होतं काय बघा, मी बोलतोय टार्गेट पब्लिकेशन बद्दल, आता मी बोलला 11वीच्या मुलांना का उपयोगी आहे। जर तुम्ही सीईटीचे बुक्स घेतले नसतील तर वर्षाच्या सुरुवातीला घेतले तर तुम्हाला सराव करण्यासाठी बरं पडणार आहे। आणि टार्गेटच्या कुठल्याही बुकमध्ये आता टार्गेटची एक सिरीज लॉन्च झालेली आहे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोसाठी, सीईटीसाठी या वर्षी, लक्षात घ्या। समजून घेण्याचा प्रयत्न करा की प्रत्येक पॉईंटचे एमसीक्यू वेगळे आहेत। म्हणजे समजा आता एखादा पॉईंट लक्षात घ्या, म्हणजे कुठलाही म्हणूया आपण, कुठल्याही टॉपिकमधला यंग्स एक्सपेरिमेंट, त्याचे एमसीक्यू सगळे वेगळे आहेत। पोलरायझेशन, त्याचे एमसीक्यू वेगळे आहेत। बीट, त्याचे एमसीक्यू। म्हणजे 11वीतून जी मुलं 12वीत जाणार आहेत त्यांच्यासाठी हे बुक अतिशय महत्त्वाचे आहेत। का? तुमचा आज जो सिलेबस शिकवून झालाय ना, सोडवा ना त्यांचे एमसीक्यू। तुम्हाला कुठलेही पीवायक्यूज बघायची गरज लागणार नाही, ऑलरेडी यात पीवायक्यू आहेत। टार्गेटचं वैशिष्ट्य म्हणजे काय, कॉम्पिटिटिव्ह थिंकिंग असतं, म्हणजे त्यात पीवायक्यू सगळे असतात, क्रिटिकल थिंकिंग आहे, जे लेवलचे क्वेश्चन्स पण आहेत, सीईटीच आहे, म्हणजे एकाच बुकमध्ये सगळं मिळतील। म्हणजे तुम्हाला आम्हाला सीईटीसाठी लागणारे बुक्स सगळे प्रोव्हाइड करायचे आहेत, ते पण योग्य तो डिस्काउंट देऊन। म्हणजे अगदी तुम्ही बुक स्टोअरमध्ये गेला तिथं तुम्हाला जो डिस्काउंट आहे त्याच्या कितीतरी पेक्षा जास्त डिस्काउंट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू। ओके, एक लक्षात घ्या की मी यात इन्व्हॉल्व आहे म्हणूया, कारण माझा भाऊ आहे तिथं म्हणूया, पण मी त्याला सपोर्ट करतोय। मी त्याला स्पष्टपणे सांगितलंय की काही जॉब कुठं करायची गरज नाहीये, बिझनेस करायचा। सुरुवातीला मी त्याला हेल्प करतोय म्हणूया आपण, ठीक आहे, सगळी हेल्प मी करतोय त्याला। टार्गेट आता कसं, स्वतःचे कोचिंग क्लासेस असल्यामुळे मला तेवढं टार्गेट पब्लिकेशनशी कॉन्टॅक्ट करणं अवघड गेलं नाहीये, पण हळूहळू आम्ही सुरुवात टार्गेटपासून केले। मला विद्यार्थ्यांना सगळंच प्रोव्हाइड करायचं आहे, आलं का लक्षात। मग फोन नंबर तुम्हाला दिलेले आहेत, मयूर सरांचा नंबर इथं आहे 7083334399, विशाल सरांचा नंबर आहे 8788024795। याच्यातल्या कुठल्याही नंबरला तुम्ही कॉल करू शकता। ओके, उद्या तुम्ही कॉल करू शकता, अगदी आज इतक्या उशिरा नाही, तुम्ही उद्या केला कॉल करीत चालू शकता। तुम्हाला काय हवं आहे, टार्गेटचे कुठलेही बुक्स आहेत हे तुम्ही विशाल सरांना विचारू शकता। कुठले तुम्हाला आणखी नवीन त्यांनी सिरीज लॉन्च केले हे आपल्याला कळू शकतं। ओके, अगदी मी तुम्हाला सांगू का, सीईटी साठीच नाही आहे, 5वी पासून अगदी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स टार्गेट पब्लिकेशनचे सगळेच बुक्स आम्ही अवेलेबल करून देतोय। ओके विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा। ओके, तुम्ही जेव्हा सीईटीचे बुक्स घेणार असाल तेव्हा तुम्ही आमच्याकडून घेतला की तुम्हाला ते उलटे डिस्काउंटेड प्राइसमध्ये मिळतील, लक्षात घ्या। आणि तुमचा सपोर्ट हवा आहे, नाराज होऊ नका, लक्षात घ्या। ओके, असे व्हिडिओ तयार करताना मी तुम्हाला खरं सांगू का, मनात कधी कधी वाटतं मुलं काय म्हणतील, काय चाललंय, पण मी काय म्हणतो, एखादा बिझनेस एखाद्या मराठी माणसानं सुरू केला म्हणून काय वाईट आहे, मी तुम्हाला क्लिअरली सांगू का। आता मी मराठा समाजातील आहे, मराठा म्हणजे महाराष्ट्रीयनच म्हणूया बरं का, वेगळं काय करायला नको। तर कंडिशन अशी आहे की सगळेजण नोकरीच्या मागे पळालेत। हा, सगळ्यांच्या डोक्यात एकच आहे, एमपीएससी। किती जागा असतात सांगा बघू एमपीएससीला। हा, माझ्या भावानं पण एमपीएससी तयारी केली, मी म्हणतो नको करायला। का? 200-300 जागासाठी लाखो मुलं बसत आहेत, 200 जागा असणार आहेत ना। मग एखादा बिझनेस केला म्हणून काय वाईट आहे, ठेवू देत नावं लोकांनी, काही म्हणू देत म्हणूया आपण, पण आपण वाईट काय करतोय, जर विद्यार्थ्यापर्यंत बुक्स पोहोचले ते पण योग्य त्या किमतीत डिस्काउंट त्यांना मिळत असेल तर काय वाईट आहे। मग अशा वेळेस बाळांनो, तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की सपोर्ट करा। तुम्ही कॉल करा विशाल सरांना, मयूर सरांना, तुम्हाला ते बुक्स प्रोव्हाइड करतील। कुरिअरद्वारे 2 ते 3 वर्किंग डेजमध्ये तुम्हाला ते मिळून जातील, डिस्काउंटेड किमतीमध्ये मिळून जातील। ओके, नवीन नवीन टार्गेटच्या काय ऑफर्स असतील ते तुम्हाला विशाल सरांच्याकडून कळेल। ओके, आणि खूप डेअरिंग करून आम्ही हे करतोय। हां, आम्हाला विद्यार्थ्यापर्यंत पोहोचायचंच आहे, खूप मोठे ॲम्बिशन्स आहेत आमच्या, माझ्या भावाच्या म्हणूया आपण, माझा सपोर्ट आहे त्याला। ओके, आणि कसं आहे, योग्य करतोय आम्ही, काय चुकीचं काय करत नाही आहे। म्हणजे मला समजत नाही ना की काय बोलतोय मी, हे म्हणूया आपण, थोडंसं समजून घ्या। ओके, आणि छोटासाच व्हिडिओ 2-3 मिनिटाचा केलाय, थोडासा उशिरा पण अपलोड केलाय, सॉरी, पण तुम्ही समजून घ्या। आणि तुमची रिक्वायरमेंट असेल तर कॉल नक्की करा। बेस्ट ऑफ लक, धन्यवाद।